कृष्ण मस्त आभारी तुमका आमंत्रण दिलं म्हणून हे सेशना भितर एक अवसर दिल्या मग कसं तरी पॉइंट्स अवकाल ऐकलंय आजपर्यंत महाराजांच्यान भागवतम क्लासेस तुलन शास्त्रातून वाचिले भागवतम तुलन कसं वाचिले शेअर कशाक अवसर मिळतले तुला मेगेले तुमगेले दोघलो कृष्ण भावना भितर आमका मदत जातले प्रगती बी भेटल म्हणून आमका तो मस्त आभार असा भागवत पुराण कोंकणीचे जे ऑथॉरिटी असाच तांणी म्हाका एक अवसर दिलो म्हणून तर हांव जस्ट स्क्रीन शेअर करता. तर हरे कृष्ण ताचे जे टॉपिक असा ते सेल्फलेस सर्वंट अँड मर्सीफुल मास्टर. तातूंत आम्ही इतली पर्यंत आम्ही सुमार टू सेशन्स आम्ही ऐकत राहिल्याच्या प्रल्हाद आणि हिरण्यकशिपू बद्दल. तर आमचे पुरा स्टोरी गुतच नाही कशी एक एक कुटुंबात असुराले कुटुंबात सॉरी सगळ्यात पहिला गुरुमात प्रार्थना करता तरी सुरुवात करता. हरे कृष्ण. मेघाल आवाज टोटो का ऐकतोय हा ऐकत वही असतो प्रभुजी. आवाज काही नाही. ऐकत प्रभुजी ऐकत. ओके ओके. तर आमका हे हा आता प्रारंभ करता मेल ते सेशन आम्ही हे स्टोरी कसले प्रल्हाद आणि हिरण्यकशिपू आमी पळयताच की एक असुराल कुटुंबा भितर राक्षस लोक असाच असुर लोक असाच आसुरिक प्रवृत्ती असतांगेले तसं कुटुंबा भितर एक शुद्ध भक्ताल जन्म जाले प्रल्हाद म्हणून तशी आमी पळयताच की अशी आमी लॉजिकान विचार करचे गेल्यार तर तशें आमकां दिसतलें की न्ही एक असुरल कुटुंबा भितर न्ही भक्ताल जन्म कशी जाता म्हणून तशें विचार करता की एक भक्ताल एक्चुअली एक बरे कुटुंब असा संस्कारी कुटुंब असा तातूंत भितर बी न्ही एक असुराल बी जन्म जाता केन्ना अशी बी जाता काही सांगचे ना आमी पळयताच की आता राधानाथ महाराज मागीर गुरु राधानाथ महाराज तांगेल आई आणि बाप्पा हा आई आणि बाप्पा अना आणि बाप्पा आसा ते मीन्स तांणी कृष्ण बरोबर बिलकुल नाची तांगेल कनेक्शन नाची कृष्ण बरोबर भितर हा जराय ना तांगेले तांगेल भावाल बी काही कृष्ण बरोबर कनेक्शन नाची पण तसल कुटुंबा भितर एक शुद्ध भक्त राधानाथ महाराज ते पुरा विश्वभर त्यांनी कितले लोकांक कृष्ण बरोबर हाडले आकर्षण दिले तांगेल उदाहरणां तांगेले एक्झम्पलरी बिहेवियर तांगे एक्झम्पलरी कॉन्शियसनेस भावनाच्या नंतर इतल्यो टू प्रेरणा देतात त्यांनी तर तसल आम्ही विचार केल्याने अशी लॉजिक आम्ही अप्लाय करचे आहे ना की एक खंयची परिस्थिती भितर खंयची तरेचे भक्त लोकांक जन्म जाता म्हणून तर पळयताच की आता एक हे जगा भितर पळयल्यार एक लोटस फ्लॉवर असा लोटस फ्लॉवर असा
ते कशी एक चिखला भितर तागेल ते निर्माण जाते आणि ते सुंदर सुंदर लोटस फ्लॉवर उरता, कमलाच फूल ते आम्ही देवाक बी अर्पण करचे आता. तर पण ते हे ग्रो जाते एक चिखला भितर हा. पण ते सुंदर उरता, देवाक बी अर्पण करना, देव बी प्रसन्न जातात तुला. हं. आणि एक काम पळयतात की एक शहरा भितर त्याच्यात एक डिसायपलांना प्रभुपादाक विचारले की प्रभुपाद हेल कशी उरत म्हणून, नर्क कशी उरत म्हणून. तर प्रभुपाद नका सांगले, तर त्याने लंडन असेल त्यांनी लंडन लंडन मुळे नर्क म्हणून तू लंडन पळयल्याने ते तू कळटलें नर्क कशी आसा म्हणून. तर एक लंडन जशी शहरा भितर सिटी भितर एक सुंदर मंदिर आसा ते हरिकृष्ण मंदिर आसाचे. भक्त लोक तांगेल ते विजिट करना, तांगेल कृष्ण भावना प्रॅक्टिस करताचे, जप करतात पुरा तांगेल जीवन शुद्धीकरण करतात त्यांनी. तसल एक नरके शहरा भितर बी हा. तशीच कल आमी पळयतात की ने हे काही हेतून व्हड काही आमकां आश्चर्य जावचे काही जरूर नाची की एक असुराल कुटुंबा भितर प्रल्हादाल जन्म जालो म्हणून. तर प्रल्हाद इतली व्हड शुद्ध भक्त आशिल्लो की कितली बी हिरण्यकशिपून ताका कशी मारच्या प्रयत्न केल्यार बी तो फक्त देवाल आराधना करती आशिल्लो, देवाल ध्यान करती आशिल्लो. पूर्ण तरीकेन देवान ध्यान करना ताका खंयची बी तरीकेन तकने त्रास जालो ना ताका. हा. हिरण्यकशिपून कळल आनंद कळल बी केले ते हा. तशी परिस्थिती बी ताणें देवाल उडगास करना ताणें फकत मानसून घेतले आणि देवाल पूर्ण तरेकेन तल्लीन जावन आशिल्लो तो हा. तशें पळयतात की ने कडेन आणि पळयतात की केन्ना हिरण्यकश्यप मारना नरसिंह देवल प्रकट जाता हिरण्यकश्यप मारतात त्यांनी. तर त्या टाइम कसं विचारता हिरण्यकशिपक सॉरी प्रल्हाद महाराजाक कसं विचारता हिरण्यकशिपू नरसिंहदेव की श्री भगवान उवाच प्रल्हाद भद्रम ते प्रीतोहम ते सुरतमा वरम वृष्णी वा भीमतम कामपुरो अस्मि अहम निर्णय. ती देव विचारता की "ए प्रल्हाद, अ, सगळ्यात ऍक्च्युली बेस्ट भक्त तू हा. आणि हा तुगलकडे मस्त प्रसन्न असा आणि म्हाका एक ने तुका कळल तरी वरदान दिवचेच म्हणून तू कसं विचारचे विचार म्हणून कसं बी विचार हा. अशी अशी विचारता नरसिंहदेव प्रल्हादाक. आणि त्या टाइम प्रल्हाद कसं उत्तर देता की मा प्रलोभ्य तोप्य सक्तम कामेशु तैर्वरई तत्संग भीतो निर्विन्नो मुमुक्षु स्वाम उपाश्रित. प्रल्हाद म्हणता की हे नरसिंहदेव हांव एक असुरल कुटुंबाभितर जन्म गेले मगेले एक नॅचरल आसक्ती असा एक भोग काय म्हणता भौतिक भोगा प्रती भौतिक भोग करचे मग नॅचरल आसक्ती असा. तर तो म्हणता की मग हेव टू ने पुरा अशी वरदान दिवचे ने ताजे भितर मग ने खूप टेम्प्ट करनाक म्हणून मग तेवटू आशा दाखिनाक म्हणून कळ्ळे. मग ने हे भौतिक आणि पुरा परिस्थिती असं ताजे भरपूर भय देत म्हणून हांव एक ने मग मर्चंट नाची म्हाका एक ने तुगेलो बिझनेस करचनाची हांव इतली बोलत केले आणि मग तू हॅव टू दी म्हणून मग बिझनेस करचनाची म्हाका फक्त शुद्ध भक्ती जावका अशी प्रल्हाद विचारता सांगता असा नरसिंह देवाक. तर आम्ही पळयतात की एक खंयची बी एक भक्त असणे आता प्रल्हादाक एक समूह उदाहरण असता गेले की शुद्ध भक्त जावन ता कितली ने देवान सांग खंयची बी ने तरीके ना एक तुका भौतिक वरदान दिवच्या तयार आसा कळ जावं ते मागून घे म्हणून हं? पण एक शुद्ध भक्त जावन तांगेल भावना कसं उरता की देवाकडे केन्ना मागनात ताणी कसं देवाक कितें उरता हे भक्त कसं जावका जरूर म्हणून तकने कसं जावका ते दिनाचे भक्त देव ने केन्ना एक भक्ताक कसं जावका ते दिनाच आणि कसं जरूर असं ते दिता हा. तकने शुद्ध भक्ती जावका आणि कसल नेसेसरी असा कसल बी जरूर असा तांगेल जीवन जगच्या खातीर आणि कृष्ण मग देवाला उडगास करच्या खातीर ते कसं आसा ते जरूर आसा तितून दिताचे हा.
तर एक भक्त भक्त केन्ना देवाल मुखार वचून ना केन्ना एक भौतिक म्हाका हे त्रास आसा हॅव टू विचार करना. तो फक्त ने देवाल आराधना करना आणि देवाल विश्वास दवरून तागेली ड्युटी करती वचना कळ्ळें? आणि हांगा बघयलां की डिवोटीज डू नॉट एस्पायर फॉर मटेरियल प्लेजर्स इफ दे टेक देम अवे फ्रॉम सर्विंग द सुप्रीम लॉर्ड. देवाल एक भक्त लोक इतली तल्लीन उरताचे भक्ती भितर तांणी खंयची वस्तूने स्वीकार करनाचे खंयची वस्तू तांकां देवाल भक्तीच्यान दूर घेवन वता म्हणटा. तर म्हणटात अनुकूलेन कृष्णासु अनुकूलेन संकल्प प्रतिकूलेस वर्जन. खंयची वस्तू अनुकूल आसा आमगे कृष्ण माना खातीर तेचे आमी स्वीकार करताचे एक भक्त. खंयची वस्तू प्रतिकूल आसा ते आमी वर्जीत करतात केन्ना बी आमी ताका स्वीकार करनाचे. कसले कुता की ने एक भक्त आसा ताकने सगळ्यात महत्व कसले तागेल भावना कृष्ण भावना तागेल भक्ती तागेल ते जप करचे आणि कृष्ण माना प्रॅक्टिस आसा ते सगळ्यात व्हड एसेट तागेले ते चड व्हड एप्युलन्स. बाकी कितली बी मेटल ऑप्युलन्स उरल्यार न्हय कितली बी भौतिक तागेल धन उरल्यार ते धन मुखार हे धन आध्यात्मिक धन आसा ते व्हड म्हूण लेखून भक्त उरता म्हणून तेन्ना. तर आमी पळयताच एक उदाहरण आसा कोलाव श्रीधर. कोलाव श्रीधर केन्ना देवाल मुखार गेले तेन्ना चेतन महाप्रभू मुखार गेले तेन्ना चेतन महाप्रभू ताका ಒಟ್ಟು तरेन ग्लोरिफाय केले. हा ताका प्रेस केले ताका. हा आणि आणि म्हणटा की ने तू कसो जागो दिवच्या तयार तू कळ जागो तुका तू मेगेले प्लॅनेटा भितर मागीर ग्रहा भितर एक मेगेल संगाती जावं तुका तसो म्हणून तुका ने इतली ऑप्युलन्स जावका पैसे जावका कुठू दिवच्या तयार आसा म्हणून कळ जावका सांग म्हाका. हा तुका कळ जागो दिवच्या तयार आसा म्हणून. तर त्या टाइम कुठं असा की चैतन्यमुख कसं करत आशिल्ले की कोलावशीदार केळ्याचे पान विकून ने एक जितले पैसे कमीत आशिल्लो तांचे भितर थोडे दवरता दिताले तरी आणि आणि गंगाचे सेवा तरी थोडे दित आशिल्लो तशें करून जीवन जगता आशिल्लो तो. आणि गरीबांचो जीवन जगून फक्त कृष्णाल देवाल ध्यान करना हरे कृष्ण महामंत्र जप करना दिवस काढता येतो आणि गरिबी पण तागेली भावना इतली ने इतली एलिवेटेड आशिल्ली तागेले की जरे ताका दिशिना की हांव गरीब आसा म्हणून. पण हृदयाच्या ना मनाच्या ना भावनाच्या ना एकदम श्रीमंत आशिल्लो तो. तर त्या चेतन मग येवन तागेली वचून ताका आर्ग्यू करता आशिल्ले. वादावाद करता आशिल्ले की हे तूं जास्तीच विकतो म्हणून तू चिटींग करतो म्हणून तुला भरपूर पैसे आस म्हणून धन आस म्हणून तुगेले हांव माझ्याकडे काही पैसे ना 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 आणि चिटींग कर फुकटचे वरता आशिल्ले कडेन अशी कळ्ळें. अशी करना ताणें आर्ग्युमेंट करना पुरा वता आशिल्ले. आणि चेतन बाबू ताका विचारले कसं जावका वस्तू दिवता तयार आसा म्हणून तोलाव सिद्धार्थल म्हणटा म्हाका खंयची वस्तू नाका म्हाका काही इच्छा नाची म्हणून. हा आणि लास्टात कसं म्हणटा की ने सद्दां ने तू त्याची इच्छा आसा माझ्या कडेन येवन तू माझ्या कडेन आर्ग्युमेंट कर आणि वस्तू भावा खातीर वाद विवाद करना फुकटचे घेवन तू ते म्हाका दिला म्हाका आवडटा म्हणून ते करतील उरल्यार मग ते धन येतात म्हणून हांव संतुश्ट आसता कळ्ळें. तर कोलाव शेजर आशिल्ले गरीब व्यक्ती असे आशिल्लो ताणें पयशे नाशिल्ले तरी पण त्या व्यक्तीन ताका आशिल्ले की ने आमगेले देवाल भक्ती म्हणून ते इम्पॉर्टंट कशी बी करना आमगेले देवाल भक्ती केल्यार मात्र मोठो आमगेलो समाज जाता म्हणून अशी म्हणून तागेले भावना आशिल्ले तातूंत शिक्षा मेळटा. तेन्ना हिरण्यकश्यप एक टायमा प्रल्हादाक विचारले की सगळ्यात बेस्ट वस्तू तू कल आयकल्या म्हणून. एक टाइम ताका कशी कोण खुशाले मागेले सुंदर एक भक्त आसा पूत आसा प्रल्हाद म्हणून ताका विचार करा की ताका विचारा ताका की ताणें आज पण कल शिकलो म्हणून तो. हा आज पण कल शिकला तो म्हणून. तर हिरण्यकश्यप भावना कसले आशिल्ले की ने तो असुर आशिल्लो आणि तागेल्या मनात कल आशिल्ले की विष्णू तागेले शत्रू विष्णूक मारका म्हणून. मीन्स एक असुर एक भावना उर्ण मात्र असल विचार येता कोणाकडे कळ्ळें. कोणा देवा मारचे हातवे कोण देवाक कोण अशी मारचे विचार करता हाचे कोण असुरीक भावना आसा. हा अशी डिग्रेडेड भावना उरत नाही कोणाला तशी लोक विचार करताचे. आजकालचे जगात पळयताचे असं उडूकले एक पुरा पैशा फाटल्यान पडताचे नाव आणि नेम अँड फेम ताजे फाटल्यान पडताचे लोक
तसं लोकांना भावना तशी होतात, तांगेल स्वतःला विचार करतात, सेल्फिश मेंटॅलिटी. हा, सेल्फिश मेंटॅलिटी तांगेल भावना होत तांगेले. तसं लोक तशी विचार करतात की देव बी पोर बेगल किती होड कवी नाही म्हणून कळ, बेगल हावो सगळ्यात होड म्हणून. तसे आम्ही दुर्योधनाला बी पळतात, आम्ही दुर्योधन प्रत्येक वेळी इतली तगेल ईर्ष्या असेल तगेल मनात एक पांडवास प्रती देवाल प्रती की तक दिसेल की मैल की होट फोडण्याची म्हणून तगेल मात्या वेळेने छत्री बी देवाचं दिन असेल तो इतली तगेल प्राईड असेल तगेल प्राईड असेल की तगेल मात्या छत्री बी देवाचे दिन असेल तो की बा तक दिसेल मैल की होर होट फोडण्याची म्हणून असं लोकांना. तर हिरण्यकशिपू प्रल्हाद विचारता की सगळ्यात बेस्ट वस्तू कळ तू आत्मस्किल म्हणून कळ. तर प्रल्हाद दल उत्तर देता, तत्साधू मन्ये सूरवर्य देहिनाम सदा समुद्विग्न ध्येयम असद्ग्रहत् हित्वात्मपतम गृहम अंधकूपम वनम गतो यद्धरिम आश्रयेता. ओ बेस्ट ऑफ द असुरस, किंग ऑफ डेमन्स, तो म्हणता की प्रल्हाद म्हणता आत्मत हा कळ शिकला मगेल गुरु कणी. हा, कोणी बी हे एक टेम्पररी बॉडी हे क्षणिक ऍक्च्युली आम्ही हे शरीर आम्ही प्राप्त केल्या आणि हे आम्ही जगात आम्ही जीवन काढता असत आम्ही आम्ही एक ना डार्क वेल एक बायतो आम्ही पडल्या म्हणून एक डार्क असा तातून काही दिसना कळल बी उदाक बिनाची फक्त त्रास असणार तुला कळलं. तर असल सिच्युएशन असल परिस्थिती असा एक माणसाने सोड का आणि खे वचका फॉरेस्ट वचका म्हणून वनात वचका आणि खे वचका आणि वचून वृंदावनात वचून फक्त कृष्ण भावना ऍक्च्युली प्रॅक्टिस करका म्हणून देवाला उडगास करणं पूर्ण तरीकेनं देवाला आत्मसमर्पण करका म्हणून तो म्हणतात तर त्या ऐकून हिरण्यकशिपू फार एकदम अशी तक राग येता का की क्रोध येता का की अशी कशी म्हणून म्हणून तर कशी मात्यातने तुला कोणतरी वाईट बंद दवरल्या म्हणून कळलं? असल म्हणून तशी लो हिरण्यकशिपू. तर तसं परिस्थितीने प्रल्हाद जगत आशिल्लो ते हातूला त्या परिस्थिती बी ताणीने देवाल सोडचे विचार करचे सोडेल म्हणून सांगेल असा. तर पॉइंट है इम्पॉर्टंट पॉइंट एक आमका लक्षात येता की कशी मेटल ऑप्युलन्स फाटल्यान कोणी पडनाच म्हणून तांग प्रल्हाद महाराज एक तागेले गुण दाखवून दिले की कितली बी असल्याने देवान तक दिवच्या तयार आशिल्लो आता आम्ही अशी मुखार आमगेल मुखार कोणी अशी गोड कोणी मनीस असल्या तांकां हांव पैसे दिवच्या तयार आसा म्हणून कळ्ळें. तर आम्ही देवचो बी पुरो तुका आमकां भावना तशी नाची म्हणून कळ्ळें. आता प्रभुपाद आशिल्ले पूर्ण जगा भितर कृष्ण मन स्प्रेड करचे आशिल्ले त्यांनी केन्ना पळयत आशिल्ले की तांकां पैसे आयले आनी तेची कृष्ण देवाल सेवेक यूज करचो कळ्ळें. मॅटेरियल ऑप्युलन्सा खातीर केन्ना फाटल्यान पडनाशिल्ले पण मॅटेरियल ऑप्युलन्स कसल्या खातीर देवाल सेवे खातीर कळ्ळें. तर कितली ओडोड साधू आसाचे सो कॉल्ड पीपल स्पिरिच्युअल पीपल तांणी स्पिरिच्युअल नाची पण सो कॉल्ड म्हणून फक्त दाखोवचे खातीर सो कॉल्ड भितरच्यान पोकळ आसात तांणी कळ्ळें. तसो लोक दाखीच्या खातीर पैसे आले नाही ना हांव पैसे घेना हा म्हाका हांव पैशात नाही म्हाका मोह नाची म्हणून. सो प्रभुपाद असं लोकांक एक्सपोज केलं तांकां सांगले की नाही हे लोक नाही पुरे चिटिंग करतात म्हणून कळ्ळें. म्हाका पैसे कोण दिले नाही हांव नाही अशी आलिंगन करणे लोकांक सांगतो फोटो काढ मेगल म्हणून आणि हे कल करतो पैसे घेऊन हांव देवाल सेवेक लायतलो म्हणून कोण मंदिर खोलतलो फक्त लोकांक आपूण कृष्ण म्हणून तांकां एज्युकेशन दितलो शिक्षण दितलो लोकांक फक्त तांगे जीवन परफेक्ट करचे खातीर एक साधन दितलो म्हणून कळ्ळें. हे पैसे हांवें न्ही मेगेल खातीर न्ही देवाल सेवे खातीर यूज करतलो म्हणून कळ्ळें. तशी एक भक्ताल मनाचा प्रल्हाद अशी मन आशिल्ले अशें दाखयल्या. नेक्स्ट पॉइंट येता की कडेन तर देव ताका विचारता सांगता की नैकांतिनो मे मयी जात्व इहासिसा अशा शेता मूत्र च ये भवत विध तथापि मन्वंतरम इत तत्र दैतेश्वरनाम अनुभुंक्ष्य भोगात. देव म्हणता की हे प्रल्हाद एक तुगल म्हणकी फक्त ने तू कशी डिझायर बिलकुल नाची तुका इच्छा नाची की मटेरियल ऑप्युलन्स घेवचो म्हणून भौतिक सुख घेवचो म्हणून ह्या जगात बी आणि ह्या जीवनात बी आणि पुढच्या जीवनात बी पण म्हाका अशी इच्छा आसा की न्ही हे हे
पुरा तो म्हणत का हे डिमांडचा पुरा तो ऑप्युलन्स तुका मेळ्ळ्या एक तुका कशी इतले एवढं ऑप्युलन्स मेळ्ळ्या तुका हे जगा भितर राबो आता हे करंट जीवना भितर तर तू एक न्ही राजा जावन उरका म्हणून आणि हे जगा भितर उरून आणि राज करका म्हणून अशी तांगेली इच्छा आशिल्ली म्हणून तर हातून आमकां एक कळटा की देव म्हणतात की एक हे जगा भितर उरका म्हणून तुवें जसे आता प्रभुपाद आशिल्लो हाजे उदाहरण हाजे एक तात्पर्य कसं जालें की ने प्रभुपाद आशिल्ले प्रभुपाद म्हणलें की ने ही वॉज ऑलवेज विथ कृष्णा प्रभुपाद एक कृष्णा बरोबर आशिल्ले तांणी कळ्ळें पण कृष्णाने प्रभुपादाक ध्यान दिलें हे जगा भितर वचून हे कृष्ण भावनाचे निर्माण कर पूर्ण जगा भितर म्हणून कळ्ळें प्रभुपाद येवचे तयार नाशिल्ले पण आग्रह केले कृष्णाने की ने तू वचून एक पूर्ण जगा भितर विश्वा भितर एक कृष्ण मानस निर्माण कर सोसायटी एक समाज निर्माण कर लोकांक भक्ती भितर हाड म्हणून अशी त्या हिशोबान तांणी प्रभुपाद आयल्या कळ्ळें तशी पळयताच की हे एक भक्त आसाच टुमारो भक्त आसाच हे जगा भितर आसाच आणि इतली ओटू पूर्ण तरीकेन कृष्ण मन भितर तांणी गुंतून आसाच ओटू तरीकेन म्हळ्यार एक भौतीक जगा भितर राबून बी दे आर फुली कृष्णा कॉन्शियस मीन्स तांणी आमकां आतां पळोवन दिसता की दे आर ऑलरेडी लिबरेट तांगेले ऑलरेडी तांगेले लिबरेट जाल्या म्हणून तांगेले ते लोक ऑलरेडी भगवत वापस गेलेच फक्त फक्त तांकां शरीर एक टेम्पररी टायमार आसात म्हणून कळ्ळें तर आमी हातूंत एक शिक्षा मेळटा की एक जगा भितर आमी कृष्ण भावना आमी प्रॅक्टीस करतली उरल्यार हे जगा भितर उर बी जगाचे उरनाचे आमी कळ्ळें जगा भितर उर बी जगाचे उरनाचे आमी जगा भितर आसाच आमी जगताचे आमी वी आर इन दी मटेरियल वर्ल्ड but we don't belong to this material world. We are not of this material world. कळ्ळें? आमी ने पूर्ण तरीकेन देवाले आराधना करना तसल भावना आमी जगता आसाच आमकां फक्त आकर्षण कळ जाता आमकां भौतीक वस्तू आकर्षण दिना आमकां तसले आमकां देवाल भक्ताल एसोसिएशन आमकां आकर्षण दिता ही बी देवाल भक्ताल के एसोसिएशन वचून मेळटा ते वचून आमकां ते वच्चे इच्छा करता आमकां मंदिरांत कल फेस्टिवल उरल्यार ते वच्चे आमकां मन करता आमकां ते बीन एक लेक्चर जाल्यार क्लास चालू असल्यार ते आयकुचें मन करता आमकां आणि ते बी सेवाचे एक आमकां अवसर मेळ्ळ्यार देवाल सेवाचे टीटी वर्शीप म्हणजे भक्ताल सेवा करचे आमकां अवसर मेळ्ळ्यार ते वच्चे मन करता आणि ते बी वायट काल चलता आसा ते वच्चे बिलकुल मन करना आमकां तसले आमकां ते आकर्षण नाचीत बिलकुल तसले आमकां भावना तशी तयार जाला कळ्ळें तर नरसिंहदेव प्रल्हादाक म्हणटा की तू हांग हे जगात उरल्यार उरतलो पूण राजा जावन उर म्हणून कळ्ळें तुका तुका मेटेरियल ऑप्शन्स मेळटल्या तुका भौतीक तुका भरपूर धन मेळ्ळें तुका पण तेणे धनात आसक्ती उरची ना तुका पण ते धन घेवन तू फक्त राज्य कर हे एक असुरल म्हणटा असुरल तुका ऑप्युलन्स मेळ्ळें तुका ते घेवन राज्य कर तू आणि प्रत्येक वेळ म्हगेले टॉपिक्स बदल म्हगेल कळले पास्ट टाइम लिहिला आणि ताजेवर आयकत उर म्हणून आणि तशी करून गेल्यार न्ही तुगेले हळूहळू तुगेल ग्लोरी बी वाडतलो म्हणून तुगेलें नांव बी वटी करून वाडतलें प्रल्हादाक नांव काही नाका आशिल्लें कळ्ळें ते आमगेले फक्त उदाहरण आसा की आमी जगा भितर उरना कशी सस्टेन करचे आतां म्हणून आमी फाल्यां आमी जप आमी करचे जायना जाल्यार आमकां दिसतलें कळ तरी कमी आसा आमच्या जिवना भितर म्हणून हाजो जप केला म्हणून जप केल्या शिवाय आमकां जिवन मुखार वतना म्हणून आमकां कळटा आतां कळ्ळें आसा आतां की तसल टायपाचे आमगेले प्रभुपादान सोसायटी निर्माण केल्या ताजे भितर आमकां कितले फायदे जाता आसा पूर्ण तरेकेन हे एक नरकीय जगा भितर राबून बी न्ही आमी एक भक्तिमय जीवन आम जगच्यात म्हणून विचार कशा तरी कोणाक सांगले ना काही कळला कशें म्हणून पॉसिबल असं म्हणून लोक विचार केले म्हणटात कशी हे शक्य नाची इतलो डिस्ट्रॅक्शन आसा इतलो मन विचलीत आसा आमगेले कशें जाता म्हणून मन विचलीत कशें जालें मन विचलीत कसलें आसा कारण की तुमी फक्त भौतीक वस्तू विचार करते उरतात म्हणून देवाला की नावा बद्दल तुम्ही आराधना केल्यार तुमगेले मन विचलित जायना मन स्थित उरता आणि देवाल भितर देवाल फक्त उरगास करतील उरता तुम्ही
तर हातूंतलें एक उदाहरण शिकपाक मेळटा की एक प्रल्हादाक सांगले देवान की हे जगा भितर उरका तुवें एक राजा जावन उरका तुवें आनी राज्य करता म्हणून पण मागीर उडगास करतील उर आनी उडगास केल्यार तूं हे बी तुगेलें डावनफॉल जावचें ना म्हणून आनी तुगेलें नांव वाडतीर उरतलें म्हणून तरेकेन तर हातूंतलो एक पॉयंट पयल्यार कोण बी मेगेल उडगास काडटाच मेगेल कार्या बद्दल मेगेल ते लिला बद्दल उडगास काडटाच तर आनी कोणी मेगेल महामंत्र देवाल मेगेल नाव जप करताच प्रत्येक वेळ निरंतर जप करताच तांणी मोठो तरीकेन मेटेरियल रिएक्शन्स भौतीक जे रिएक्शन उरता ताजे फ्री उरताचे जशें म्हणटा एक भक्ती ठाकूर एक भजन आसा की काली कुकुर कदन कलियुग पावन कली भय नाशन श्री सच्चिनंदन गावो रे ते म्हणटात की आमी महामंत्र जप करताच हे कसं करते हे कलियुगाचे कल्मश आसा ते आमी नाश करता कलियुगाचे कल्मश आमकां सामको स्पर्श करचे जायना म्हणून हा तितले आमी नावाल प्रती आमी आमकां आकर्षण उरता आमकां टेस्ट उरता रुची वाडतीर वता रुची वाडतीर वचका आमी तर तितली आमगेले कलियुगाचे कल्मश आसा ते आमकां स्पर्श करचे जायना तर कलियुग पावन कली भय नाशन श्री सचिनंदन गावो रे तर एक भजन आसा तूं म्हणलें की ने काली कुपूर कदली जडी जाओ रे कलियुग पावन कली भय नाशन श्री सचिनंदन गाओ रे कलियुग पावन कली भय नाशन श्री सचिनंदन गाओ रे अशेंच भजन जाय की कली भय नाशन कलीचे भय आसा कलियुगाचे भय आसा आमकां ते भयान आमी दूर उरतात म्हणून आमकां न्ही आमी पूर्ण शुद्ध जातात आमकां न्ही स्पर्श करना ते तसल्याक आमी न्ही सचिनंदन तागेलें नांव न्ही देवाल नांव आयकून ताचे शरण घेतले आमी कळ्ळें एक अभय चरणारविंद अभय चरण अभय चरणारविंद तांगेले तांगेले शरण घेतले आमी एक अभय म्हळ्यार अभय चरण म्हळ्यार जालें कोणा चरणान आमी शरण घेताच is fearless. It will make us help us to become fearless. You know? आम्ही जगा भितर नाही फिअरलेस जावन उरताच तशी भक्त लोक उरताच ह्या जगा भितर एक इंद्र महाराज म्हणून असाच प्रॉपर शिष्य फिअरलेस वॉरियर आणि इतले फिअरलेस जावन उरतात तांणी हे बी वचून प्रचार करतात तांणी के नाही कोटू ड्रम चलम ते अमेझॉन म्हणून एक बुक आसा तांगेले तांणी अमेझॉन फॉरेस्टा वचून तांणी प्रचार केल्या तांचे काही गुट ना आम्ही आम्ही गुत आशिल्ल्या जाग्यांनी वताच आम्ही काही फियर जाना आमकां आमकां भंय उरना पण गुत आशिल्ल जाग गुत आशिल्ल नाशिल्ल गुत नाशिल्ल आमी जाग वयता आमकां फियर उरता भंय उरता तसंच जाता ते कशें आसा हांव जिवंत वापस येतलें की ना म्हणून पण दिंडोर महाराज तागेले ते अभय चरणात विंत ताणें कळलें देवाल चरणात पूर्ण तरेन शरण घेतलं म्हणून ताणें असा जाग्यार वचून कृष्ण भवन लोकांक दिले तांकां ते लोक ने वापस गेले की ना पुरा पण कृष्ण भवनात तांकां सीड एक कपडा सीड म्हणटात ताका बीज तांगे भितर घालून आयल्या आनी सुमार लोक ने म्हाका दिसता ताणें अजून विचार करता तो कोण तो भक्त आयलो आमचे कडेन आनी म्हाका आमकां हे कल्चर दिवन गेलो तो आमकां आमी इतली आनंदीत आसाच तर वापस आयला म्हणून आनी ताणें अजून प्रॅक्टीस करता उरतो ते कळ्ळें ते सीड घालून दिले न्हय तातूंत तांकां फायद जालें तर तुमकां फियरलेस वॉरियर तशें आमी एक जीवन जगचें आमकां हे जगा भितर उरून आमी एक फियरलेस जावन आमी कृष्णा भवनाची शरण घेवन आमी उरच्यात म्हणून त्याची नरसिंहदेव प्रल्हाद महाराज सांगता सर म्हणून आमी जबाबदारी घेवका हे ड्युटीज रेस्पॉन्सिबिलिटी घेवका आमी ड्युटीज करता येतील देवा उडगास करता म्हणून आणि नेक्स्ट पॉइंट येता की म्हणटा की अकाम सर्व काम वा मोक्ष काम उदारती तीव्रेन भक्ती योगेन यजेत पुरुषम परम तर कोण बी खंयची बी इच्छा करता हा कसली बी इच्छा करता न्हय तो फक्त बुद्धिमान केन्ना उरता फक्त देवाल आराधना करता तेन्ना आणि कशी ते आराधना करचे एक रेंडरिंग ट्रान्संडेंट लविंग सर्विस देवाल सेव करणं तागेल देवाल आराधना करचे ते ते आमगेले ड्युटी आसा ते केल्यार मात आमगेले भक्ती वाडता
आणि अशी आता नेक्स्ट पॉइंट अशी असा की प्रल्हादाक कंपॅशनेट म्हणले आता प्रल्हादाक आता कंपॅशन बाय कोण उरताचे एक भक्ताला भरपूर सुमार क्वालिटीज गुण उरताचे तातूंत सगळ्यात एक गोड गुण म्हळ्यार कसं जालें कंपॅशन एक करुणा भाव उरता काय मनात हं? करुणा भाव उरता मना भितर तर पळयताच की प्रभुपाद आशिल्लो प्रभुपाद त्यांनी केथे राबता आशिल्ले वृंदावन राबता आशिल्ले राधा दामोदर मंदिरात थंय राबता आशिल्ले त्यांनी राधा दामोदर मंदिरात थंय कोण तरी एक तांकां एक रूम दिल्ले थंय राबता आशिल्ले त्यांनी आणि एकदम आनंदित आशिल्ले त्यांनी कसं करता येईल तर अख्खा दिवस त्यांनी भागवतम ट्रान्सलेट करणं खूप बद्द आशिल्ले तांकां जप करता आशिल्ले वृंदावन वेगळे वेगवेगळे मंदिर आसा ते वचून दर्शन करता आशिल्ले त्यांनी तर रात्री निघून का सकाळी उठून यमुना नदीतून नाव ना येऊन कडेन देवाला दर्शन घेऊन जप करता आशिल्ले त्यांनी तशें घेवन ते काय खुशी आनंदीत घेवन आशिल्ले पण तांगेले ते गुरु महाराज तांकां आदेश दिल्ले की ने तुम्ही कृष्ण भगवानाचे एक पाश्चात्य देशा भितर तुम्ही ने स्प्रेड करता म्हणून आणि तांकां एक करुणा हृदय आयिल्ले करुणा हृदय आशिल्ले भितर कंपॅशन आशिल्ले तांकां कळ्ळें करुणा हृदय तर ते करुणा हृदय घेऊन तांकां दिसलें की ने हांव आनंदीत आसा पण बाकीचे लोक ने सफरिंग करता आसत म्हणून कळ्ळें लोकांक त्रास जाता म्हणून कसं जाता बिकॉज दे डोंट हॅव कृष्णा विथ देम तांकां कृष्ण नाची म्हणून दॅट्स वाय दिस पीपल सफरिंग तर प्रभुपादान म्हणलें की स्टेटमेंट केल्लें की there is suffering in this world because of lack of Krishna consciousness. There is only one problem, there is only one solution for all the problems in this world. एक सोल्युशन असं आहे वटू प्रॉब्लेमचा कधी कसल ते कृष्ण भावना हं? आणि कसल कमी असा जगा भितर फक्त कृष्ण भावनाची कृष्ण भावना दिल्यार उठलो खुशी आणि एकदम समज संतुष्ट उरतलो म्हणून अशी सांगेल असा तर ते पळोवन प्रभुपादान आशिल्ली की प्रभुपाद एक भक्त असा तर कसं दिसता मुखार की कोणी अशी एक व्यक्ती असा आनंदित असा एकदम अशी मजा करता असतो कळ्ळें भक्त नाही तो पण त्या भक्ताक दिसता हो ऍक्च्युली ने मजा करता असा एन्जॉय करता असा पण ऍक्च्युली तो सफरिंग करता असतो कळ्ळें पण एक भक्त उरता देवा सेवा करणं इतली हूम गणित असतो पुरा एक भायरच्यान लोकांक दिसता भायरच्यान बाह्य रूपान दिसता की ने हो व्यक्तीने त्रासात आस म्हणून पण भक्ताक कळटा की ने हो त्रासात नाची म्हणून आनंदीत आस म्हणून कसं जाता देवाला भक्ती करणं तो कितें आनंदीत आसा बाह्य रूपान तर दिसता तो त्रासात आस म्हणून त्रासात नाही पण भितर आनंदीत आस म्हणून तो तर अशें म्हणल्यार की एक भक्तक फक्त न दिसता की ने कोण व्यक्तीने सफरिंग करता असा कोण व्यक्ती आनंदित असा बाहेर रूपान कोणी पळयनात म्हणून तर ते भावना घेवन प्रॉपर म्हणटा की ने एक कंपॅशन पीपल लोक ने तडपता असाच सफरिंग करता असाच तसं कृष्ण नाचे म्हणून हाव वचून कृष्ण दिवका म्हणून बेगीन आदेश आसा गुरु महाराजान वयर गुरु महाराजा कडेन म्हाका आदेश आसा की कृष्ण वॉटर स्प्रेड करता म्हणून ते कंपॅशन घेवन कंपल्शन घेऊन प्रभुपाद इतली त्रास घेऊन ऍक्च्युली युएस वचून त्यांनी त्रास घेऊन एक सुमार परिश्रम केले त्यांनी एक वर्ष परिश्रम रिझल्ट मिळाला ताका रिझल्ट म्हणजे एक वर्ष थोडे रिझल्ट मिळत चालू केले आणि कृष्ण माना हळूहळू स्प्रेड झाले तर तशी एक कंपॅशन घेऊन एक भक्त उरतात आणि कंपॅशन म्हणून तो वटून सुमार उंट जाग्यार वचून कृष्ण दिवचा प्रयत्न करत असतो हा तर पळयताच की एक इवन नित्यानंद प्रभू असा चैतन्य महाप्रभू आमगे ते लिला भितर पुरता आमकां की नित्यानंद प्रभू एक कंपॅशन जे जावन तांकां दिवचे आशिल्ले की जगाय मदाक तांकां कृष्ण मन दिवचे आशिल्ले ताका कळ्ळें? आणि मदायन ताका नित्यानंद प्रभूक माथ्या वयर मटक फुटिल नंतर बी तांकां रक्त आयिल्ले नंतर बी तांणी तांकां श्राप काय केला तांकां राग बी काय केला पण तांकां दिसले म्हाका काही त्रास नाही तू म्हाका मारले म्हणून पण फक्त कृष्ण म्हणा स्वीकार कर म्हणून कॅन्ट हरे कृष्ण म्हणून कळ्ळें तर
एक नितांत प्रभू एक स्वरूप असा आणि कंपॅशन म्हणून कंपॅशन नेचर सांगेले आणि जसे म्हणतात की आम्ही याची एक नितांत प्रभूले एक सांगेल आराधना करून मी आमच्या प्रगती जाता कसं की आमच्या विश्वास वाढता आमका एक हरिनाम प्रती तेम करती रुका आणि चैतन्य बाबू आमगेले भक्ती करती रुका म्हणून आणि आधार खंची नितांत प्रभूले ते नित्यान प्रभूला मी ने नित्यान को मदत करता आमका एक गुरु म्हणकी की आमके एक मदत करता की आमको विश्वास वाढीत म्हणून देवाल प्रती तर एक तशी एक विश्वास कंपॅशन नेचर जाऊन नितान आमके कृष्णमान लोका वचून दिता शिले ते कंपॅशन नेचर जाऊन एक जगाल मध्ये जशी क्रूर व्यक्ती असा एक इतली पाप केलं त्यांनी तसल व्यक्तीक त्यांनी चेंज केले एक कृष्णमानात हाडील त्यांनी आणि शुद्ध बरे भक्त जावन मुखार एक्चुअली भक्त जावन उरले त्यांनी तशी म्हणून ते तुम्हाला उठून तांके जेतून आदेश दिले की एक तुम्ही वचून वर्तकोणी घरा घरा वचून लोकांक फक्त ने कृष्ण म्हणून दियाच म्हणून चॅन्ट हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्णा इज मदर तुमगेल इज फादर म्हणून तांणी स्वीकार केला ना तांगेल पांय पडा तुम्ही पांय पडा तशें करून तांकां प्रयत्न करा दिया म्हणून तांकां अशें म्हणून तर त्याची कंपॅशन नेचर जावन आजकाल सुमार भक्त आसाचे ते बी तांगेल फुटस्टेप्स भितर फॉलो करता आधी सुमार उठून ग्रस्त लोक बी तांगेल ते काम करन रात्री येवन ते प्रचार करता वतात हप्त्यात एक वेळे नायकाले बुक डिस्ट्रीब्युशन वेळार बुक डिस्ट्रीब्युशन तांणी एक सेवा मागेले हे मिशना प्रती मागील कळ तरी योगदान उरका म्हणून हांव ने कितली रात्री 8 घंटा जेवण बीन उरले जेवण आणि एक तासा तरी वचून सेशनात लागून केले प्रभुपाद पुस्तक ने भगवद्गीता वाचचा प्रयत्न करतलो अशें तर ते कंपॅशन नेचर म्हणून की लोकांक कृष्ण भावना दिवका म्हणून लोकांक कारण भगवद्गीता गेल्यार तांगेले जीवन बदलतले तांगेले तांगेले मनुष्य उद्धार जातलो म्हणून अशी म्हणून भावना उरता तर त्याची दृष्टीन पळयल्यार आमी पळयतात की प्रल्हाद महाराज एक शुद्ध भक्त आशिल्ले आणि एक नॅचरली तांगेले कंपॅशन नेचर आशिल्ले प्रत्येक जिवा प्रती तर हे आता कलियुग कलियुग भितर एक कृष्णाने कशी अवतार घेतल्या एक हरिनाम परिणाम म्हणून अवतार घेतल्या कलिकाले नामरूप कृष्ण अवतार हे आमी पळयतात की लोक म्हणतात की नाही आजकाल किती त्रास चलता असा कलियुगा भितर देवाल अवतार कसला जायना म्हणून पण भक्त लोक कसं म्हणतात देवाल अवतार आसा म्हणून ऑलरेडी अवतार असा कशी अवतार असा की देवाल नावार देवने नावाल रूपान अवतार घेतला म्हणून आम्ही केन देवाल नाव जप करताच एक प्रत्यक्ष कृष्ण कृष्ण बरोबर संगाती करता आसात आम्ही संगती आसात आम्ही त्याने देवाल नाव घेताच आम्ही जीवावर नांदता आसात आमी डान्स करता आसात आमी तर तशी आम्ही संग करण आम्ही संगाती घेवचे आता देवाले सांगिल आसा तर हे एक कंपॅशन नेचर जावन प्रल्हाद ऍक्च्युली काही म्हणतात देवाक की एक मेगल आनंद हिरण्यकशिपून मेगल आनंद आसा ऍक्च्युली ताणे कितलो पाप केल्या हा फक्त ताका माफ कर म्हणून हा अशें म्हणून एक आग्रह करता आसा देवाक आणि नरसिंह कसं सांगता की तू सांगचे काही गरज नाची म्हणून कळ्ळें ऑलरेडी तुगेल बापान हिरण्यकशिपूल प्युरिफाय जाला तो कळ्ळें तागेले एक 21 जनरेशन्स मुखार फाटल्यान ಒಟ್ಟು तरी प्युरिफाय जाले कशी तू ने ते कुटुंब जन्म घेतलं म्हणून हे कुटुंबा भितर जन्म घेतलं म्हणून तशी प्युरिफिकेशन झाल्या म्हणून शुद्धीकरण झाल्या पूर्ण कुटुंबाचे म्हणून काही सांगचे गरज नाची तशें पळयतात की न्ही आमी केन्ना शुद्ध कृष्ण भक्ती शुद्ध आमी कृष्ण भावना प्रॅक्टिस करताच आमी आमी सुमार उठून लोकांक मदत बी करताच तशी म्हणून नाही की त्या लोक करता प्रचार करता उठलो लोकांक पण आमकां स्वतः शुद्धीकरण खातीर दुसऱ्या शुद्धीकरण खातीर बी आमी मदत करता म्हणून तर आमी म्हणटात की न्ही आमके जप करताच फक्त आमकां बेनिफीट जायना ते एक अशी
जीव उरता खंयची बी शरीरा भितर एक मुळी बी उरता ना कॉक्रोच उरता ना खंयची बी शरीरा भितर जीव उरता तांग फायद जाता तुला तस म्हणतात की देर आर थ्री टाइप्स ऑफ जपा कोण सायलेंटली जप करताच मनात जप करताच आणि कोणी थोडे होडन जप कोणी एकदम होडन जप करताच होडन जप करतात की ना ते आमक बेनिफिट देता आणि आजूबाजू लोकांना बेनिफिट जातो तसं जप केल्यामुळे लोकांना फायदा जातो सॉरी तर आम्ही कंपॅरिझन जाऊन आम्ही फक्त आमगेल विचार करचे ना आणि आजूबाजू दुसऱ्या लोकांचे उद्धार करचे विचार करून तातून आम्हाला प्रगती आता कारण दुसरी लोकांना विचार करतात नाही चांगलं ऑटोमॅटिक आमगेल बी प्रगती आता अशी देवाला सांगेल असेल तर अशी अतुल नसीब म्हणतात की एक खूप सांगची गरज ना की तो अनाल ऑलरेडी प्युरिफिकेशन झालाय आणि त्यांनी ऑलरेडी लिबरेट झालाय तांगेले कसं लाग तुगेल मग एक भक्त असा एक कुटुंब जन्म झालं होतं कधी म्हणतात की नाही युधिष्ठिर ह्या उठून चर्चा करता आशिल्लो प्रल्हाद हिरण्यकशिपू बद्दल नरसिंह बद्दल त्या टायमार म्हणतात की प्रल्हाद इतली भाग्यवान आशिल्लो की ताकशी देवा बरोबर उलयचे जाचे ही कूड स्पीक विथ द लॉर्ड देवा बरोबर उलयचे जाता आशिल्ले तांकां आणि पर्सनली तांणी पळयल्या देवाक पण आम्ही होतो इतकी फॉर्च्युनेट नाची म्हणून तर नारद मुनी कसं म्हणता असा युधिष्ठिर महाराजाक की तुम्ही मोठं पांडव असाच तुम्ही ओढ भाग्यवान आसात म्हणून कसं लाका देव कृष्ण तुमगेल समीप असत म्हणून तुमगेल मदीत असत म्हणून आणि कृष्ण इज ऑलवेज लिव्हिंग विथ यू कृष्ण देव तुमगेल मदी असतात प्रत्येक वेळ आणि तुमकं तांगेल तुमगेल दर्शन घेऊन शुद्धीकरण करतात तुमका आणि तुमगेल एक डिवोशन एक भक्तिमय भावना असा ताजे प्रती तुम्ही आकर्षण जावन तुमगेल जीवन परफेक्ट करचे आता तुम्ही तर आणि कसे म्हणतात की नाही देव कसे असतात तुमगेल गणपतीत एक इंटिमेट फ्रेंड म्हणून असायच्या तुमगेल एक अशी इंटिमेट फ्रेंड मीन्स एक्चुअली तुम्ही कितली शिक्षा तुमगे तुम्ही इतली तुम्ही म्हणता तुम्ही भाग्यवान नाचे म्हणून पण तुमच्यामध्ये कृष्ण असा स्वतः कृष्ण असा तुमकुतच ते देव म्हणून पूर्ण भगवान म्हणून हा एक दुर्योधन स्वतः त्याबी पुत आशिल्ले की तो पूर्ण पुरुष भगवान म्हणून पुत आशिल्ली म्हणून मी ताणे शरण घेतला ताणे ते सगळ्यात व्हड चूक करतात कोण की एक मुखार कोणी देव राबलाच आपले जीवन परफेक्ट करचे आता पण तो व्यक्तीने ताका शरण घेना तो म्हणता की हांव कला शरण घेवका म्हणून तो मोस्ट अनफॉर्च्युनेट पर्सन बट टू रिअलाइज दॅट नो समथिंग इज वी आर फॉर्च्युनेट दॅट इज द ग्रेटेस्ट फॉर्च्यून तर पांडवाचं गोत आशिल्लें की देव पुरुषोत्तम भगवान आणि तांगे समीप आसाचे पूर्ण तर्गेन तागेले शरण घेतले आणि नारदमुनी म्हणटा की ने कृष्णा इज इंटिमेट फ्रेंड वेल विशर गुरु and is acting as a servant तर म्हणतात की नाही कोण बी देव देवता तांणी ते बेनिफिट मिळणार म्हणून तुम्ही भरपूर फॉर्च्युनेट असाच तशी भावना आम्ही पळतात की ह्याची आज म्हणले लास्ट पॉइंट आम्ही म्हणले की कृष्ण appeared in the age of कलियुग in the form of the holy name तर आम्ही हे आम्ही तितली फॉर्च्युनेट असायचे आम्ही तितले भाग्यवान असायचे की एक कलियुगात उरना हे नग जशी एक युग असा कलियुग असा ಒಟ್ಟುకొని ते त्रास असा ಒಟ್ಟುకొని पाप कर्म चलता असा ಒಟ್ಟುకొని तसल परिस्थिती भितर बी आम्ही पळयतात की आम्ही एक ने की देवाला एक दर्शन करतात म्हणून देवाला दर्शन करचे आता देवाला आम्ही ने देवाला आम्ही आराधना करणं आम्ही आम्ही शुद्धीकरण करतात म्हणून अशी परिस्थिती कशी देवा लाव घेऊन कसं लाग देवानं हे कलियुगा भितर नावा रूपान अवतार घेतल्या म्हणून हम्म अशी म्हणून सांगता सत्यात तुला तर तशी कारण पळताच की तशें पळयतात की आमके प्रभुपादान हे कृष्ण भावना दिले आमकां आम कितली बेनिफिट जाता आसा आमगे जीवन परफेक्ट सार्थक करना आमी हे मनुष्य जीवन आमी परफेक्ट करचे आसा अशी आमकां शिक्षा मेळटा प्रल्हाद आनी हिरण्यकश्यप आनी नरसिंह देवाल काणी भितर हरे